हॅलो एव्हरीवन, वेलकम टू द व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय अजाईल मॉडेल. इट इज वन ऑफ द इम्पॉर्टंट मॉडेल्स ऑफ SDLC. अजाईल मॉडेलचा व्हिडिओ बघण्याआधी तुम्ही बेसिक SDLC प्रोसेस आणि बाकीचे मॉडेल्स फॉलो केले तर अजाईल मॉडेल जास्त चांगलं समजू शकेल. सो आय विल रिकमेंड की तुम्ही आधीचे पण व्हिडिओज SDLC मॉडेल्सचे पहा. नाऊ कमिंग टू अजाईल मॉडेल. अजाईल या शब्दाचा नेमका अर्थ असा होतो की विच इज समथिंग विच इज हॅव्हिंग स्पीड. तर हे अजाईल मॉडेल जे मेनली डिस्कवर झाले ते वॉटरफॉल मॉडेलचे ड्रॉबॅक्स ओव्हरकम करण्यासाठी अजाईल मॉडेल स्पेसिफिकली क्रिएट केले गेलेले आहे. सो Agile SDLC model is a combination of iterative and incremental process models with focus on process adaptability and customer satisfaction by rapid delivery of working software product. बेसिकली अजाईल SDLC मॉडेल जे आहे ते इटरेटिव्ह आणि इन्क्रिमेंटलचं कॉम्बिनेशननी बनलेलं आहे. आणि मेन फोकस यांचा असा आहे की आपल्या प्रोसेसची अडॅप्टिबिलिटी वाढली पाहिजे. म्हणजे कुठल्याही काइंड ऑफ तुमचं अप्लिकेशन जरी असलं तर ते अकॉर्डिंग टू दॅट किंवा ॲट एनी पॉइंट ऑफ टाइम चेंजेस येतील. त्या अकॉर्डिंगली आपलं मॉडेल फ्लेक्झिबल असलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचे चेंजेस ॲक्सेप्ट करता आले पाहिजे आणि कॉम्प्लेक्स ॲप्लिकेशन सुद्धा आपल्याला डेव्हलप करता आलं पाहिजे. सो दॅट इज वाय अडॅप्टेबिलिटी किंवा फ्लेक्झिबिलिटी ह्या मॉडेलची जशी आहे. प्लस आपण इथे कस्टमरला इतर मॉडेल्सच्या कंपॅरिझनमध्ये एक शॉर्ट स्पॅन ऑफ टाइममध्ये वर्किंग प्रोडक्ट किंवा वर्किंग सॉफ्टवेअर डिलिव्हर करू शकतो. त्याच्यामुळे कस्टमर सॅटिस्फॅक्शन ह्या अजाईल प्रोसेस मॉडेलमुळे जास्त मिळू शकतं. आता आपण इतर मॉडेल्समध्ये जसं पाहिलं तिथं ज्या काही आपल्या सॉफ्टवेअरची किंवा प्रोडक्टच्या रिक्वायरमेंट्स आहेत, ज्या काही कस्टमरच्या रिक्वायरमेंट्स असतील त्याला आपण अजाईल मॉडेलमध्ये युजर स्टोरीज म्हणतो. These requirements are called as user stories. And set of such user stories किंवा collection of such user stories is called as epic. इथून पुढे जेव्हा किंवा युजर स्टोरीज म्हटलं जाणार त्यावेळेस लक्षात घ्यायचं की त्या कस्टमरच्या रिक्वायरमेंट्स बद्दल बोललं जाते. अजाईल मॉडेल प्रोसेसमध्ये ज्या रिक्वायरमेंट्स असतात त्या छोट्या छोट्या बिल्ड्समध्ये कस्टमरला डिलिव्हर केल्या जातात. जेणेकरून काय होतं की ह्या जे आपण बिल्ड्स प्रोव्हाइड करणार त्यामुळे कस्टमरला लवकर बिल्ड मिळतं. किंवा काही सुरुवातीला असं होऊ शकतं की सपोज एखाद्या प्रोडक्टचे 100 रिक्वायरमेंट्स असतील इन ऑल किंवा 100 फीचर्स त्यांचे रिक्वायर्ड आहेत. त्यापैकी सपोज जे प्रायोरिटाइज्ड फीचर्स आहेत जे त्यांना खूप जास्त महत्वाचे आहेत की एवढ्या फीचर्स आम्हाला अर्जंट हवेत, तर तेवढ्याच फीचर्सवर आपण काम करणार आणि तेवढेच आपण त्यांना सुरुवातीला डिलिव्हर करणार. आणि त्यानंतर जे फीचर्स त्यांना स्टेप बाय स्टेप हवे आहेत प्रायोरिटीनुसार आपण ते डेव्हलप करत जाणार. असं असं करता करता कस्टमरला बिल्ड त्यांच्या प्रायोरिटीनुसार मिळत जातं. आणि फीडबॅक पण कस्टमरचा वेळ त्यामुळे इंटरॅक्शन सुद्धा प्रॉपर ह्या प्रोसेस मॉडेलमुळे होऊ शकतं. Agile method breaks the product into small incremental builds. These builds are provided in iterations. ते आपण जे स्मॉल बिल्ड्स बनवतो ते इटरेशन मध्ये प्रोव्हाइड केले जातात. Each iteration is considered as a short time frame in agile process model, which typically lasts for 1 to 4 weeks. तर आपण ज्या काही रिक्वायरमेंट्स प्रायोरिटाइज करून कस्टमरला तेवढाच डेव्हलप करून देतो, तर ते डेव्हलप करण्यासाठी सुद्धा आपल्याला टिपिकल एक टाइम फ्रेम दिलेली असते. तेवढ्याच टाइम फ्रेम मध्ये आपल्याला ते रिक्वायरमेंट्स डेव्हलप करायचे आहेत. सो ती जी टाइम फ्रेम आहे ती जनरली 1 to 4 weeks पर्यंत लास्ट करते. द डिव्हिजन
of entire project into smaller parts help to minimize the project risk and to reduce the overall project delivery time requirements. ऑब्विस आहे की असं छोट्या छोट्या रिक्वायरमेंट मध्ये आपण प्रोजेक्ट बनवल्यामुळे ओव्हरऑल प्रोजेक्टची जी रिस्क असते ती रिड्यूस होते, मिनिमाइज होऊन जाते आणि जो डिलिव्हरी टाइम आहे रिक्वायरमेंटचा तो पण रिड्यूस होतो. Each iteration involves a team working through a full software development life cycle, including planning, requirement analysis, design, coding, testing, before a working product is demonstrated to the client. आता हे SDLC चं मॉडेल आहे म्हणजे प्रोसेस पण SDLC सारखेच फॉलो होणार. फक्त ह्याच्यामध्ये मीन वाईल चेंजेस जे असतात, रिक्वायरमेंट चेंजेस ते ऍक्सेप्ट होऊ शकतात. पेज ओव्हरलॅप पण पॉसिबल होऊ शकतं. कारण ते तेवढं हे मॉडेल तेवढं फ्लेक्झिबल आहे. तर ह्यात सुद्धा सेम प्रोसेस होते की रिक्वायरमेंट गॅदरिंग, अनालिसिस, डिझाईन, कोडिंग, टेस्टिंग अँड देन फायनल बिल्ड इज डिलिव्हर्ड टू द customer. So what is Agile? Agile model believes that every project needs to be handled differently and the existing methods need to be tailored to best suit the project requirement. थोडक्यात प्रत्येक प्रोजेक्ट हा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला हँडल करावा लागतो. प्रत्येक प्रोजेक्टला हँडल करण्याची टॅग वेगळी असू शकते आणि त्याच्या रिक्वायरमेंट सुद्धा वेगळे असू शकतात. तो सो अकॉर्डिंग टू प्रोजेक्ट आपल्याला आपली मेथड सुद्धा इम्प्रोव्हाइज करायला लागेल. सो अजाईल मध्ये ते इझिली पॉसिबल होऊ शकतं. इन अजाईल द टास्क आर डिवायडेड इन टाइम बॉक्स टू डिलिव्हर स्पेसिफिक फीचर फॉर अ रिलीज. जसं मी सांगितलं, छोट्या छोट्या चंक्स मध्ये रिक्वायरमेंट्स डिवाइड होतात आणि त्याच डेव्हलप होतात. त्याच्यामुळे छोटे छोटे रिलीजेस किंवा बिल्ड इथे आपण कस्टमरला प्रोव्हाइड करतो. इटरेटिव्ह अप्रोच यूज केला जातो बिल्ड्स डिलिव्हर करायला. त्याच्यामुळे जे कस्टमरला फायनल बिल्ड मध्ये जे सगळे फीचर्स आहेत ते फार अर्ली स्टेजेसला मिळायला लागतात एकतर, आणि त्यामुळे कस्टमरची सॅटिस्फॅक्शन आपलं जे अटमोस्ट इम्पॉर्टंट आहे ते आपल्याला दिसून येतं. सपोज त्यांना अजून काही इम्प्रोव्हायझेशन हवं असेल तर आपण ते नेक्स्ट टाइम फ्रेम मध्ये ऍड करून किंवा अजून इम्प्रोव्हाइज आपल्या बिल्डची क्वालिटी इम्प्रोव्हाइज करून ते कस्टमरला वेळोवेळी देऊ शकतो. त्याच्यामुळे ह्या प्रोसेस थ्रू कस्टमर सॅटिस्फॅक्शन जास्त मिळतं. हे आपण एक स्कीमॅटिक पाहू शकतो अजाईल मॉडेलचं. तर ह्यात जर आपण पाहिलं तर सगळं दिसतंय की इटरेशन्स वर वर्क करतं. पूर्ण ह्या ज्या रिक्वायरमेंट्स आहेत त्या इटरेशन फॉलो करून डेव्हलप केल्या जातात. सो नाऊ सपोज इथे प्रोजेक्ट स्टार्ट होतो, इथे पूर्ण प्लॅनिंग केली जाते. इथे सगळ्या रिक्वायरमेंट्सचं अनालिसिस, पूर्ण रिक्वायरमेंट्स गॅदर करतात, ते अनालिसिसही करतात. त्याच्यानंतर त्याच्यावर डिझायनिंग केली जाते, देन डेव्हलपमेंट किंवा ह्याला कोडिंग म्हणतो आपण, देन टेस्टिंग. आता टेस्टिंगचा पार्ट केल्यानंतर आपल्याला जे कस्टमरच्या रिक्वायरमेंट नुसार एक्सपेक्टेड आउटपुट आहे सपोज तसंच भेटलं तर ते इथे डिप्लॉयमेंटला जाईल, नाही तर अगेन सेकंड इटरेशन, पुन्हा अजून एक टाइम फ्रेम बनवतात. पर्टिक्युलरली हे इटरेशन 1 सुद्धा एका टाइम फ्रेम मध्ये झालेलं आहे. आणि ज्या वेळेस आपल्याला असं वाटतंय की नाही काही रिक्वायरमेंट्स डेव्हलप करून झाल्या नाहीयेत किंवा कस्टमरला हवं तसं हे बिल्ड रेडी नाहीये, त्यावेळेस आपण नेक्स्ट इटरेशन फॉलो करणार विथ सेम प्रोसेस, प्लॅनिंग, रिक्वायरमेंट, डिझाईन, डेव्हलपमेंट, टेस्टिंग. ह्यात पण सेम, सपोज आपल्याला हवंय तसं झालं किंवा जे नवीन फीचर्स ऍड झाले असतील ते प्रॉपरली डेव्हलप झाले तर ते डिप्लॉयमेंटला जाईल, अदरवाईज अगेन नेक्स्ट इटरेशन. सो अशी प्रोसेस इथे कंटिन्यू होते जोपर्यंत आपलं फायनल बिल्ड आपल्याला हवं तसं भेटत नाही किंवा फुल्ली डेव्हलप्ड बिल्ड मिळत नाही, तोपर्यंत हे इटरेशन चालू राहतात. आणि ज्यावेळेस एक प्रॉपर बिल्ड रेडी झालं त्यावेळेस कस्टमरला ते डिप्लॉय करून फर्दर प्रोसेस केली जाते. सो इन शॉर्ट दिस इज
about agile methodology. Now, when to use agile? जेव्हा आपल्याला प्रोजेक्टमध्ये माहिती आहे की कंटिन्युअस रिक्वायरमेंट चेंज एक्सपेक्टेड आहे, की ज्या प्रोजेक्टमध्ये ॲट एनी पॉइंट ऑफ टाइम रिक्वायरमेंट चेंज होऊ शकतात. वेन अ हायली क्वालिफाईड ऑर अँड एक्सपिरियन्स टीम इज अवेलेबल. आपल्याकडे जेव्हा फुल एक्सपिरियन्स्ड किंवा हायली क्वालिफाईड टीम अवेलेबल आहे, त्याच वेळेस आपण अजाईलला प्रेफर करायचं. कारण हे एक कम्पॅरेटिव्हली इझिली जरी होत नसली तरी ही प्रोसेस एक्सपर्टीज वर डिपेंडंट आहे. सो दॅट इज वाय इथे हायली क्वालिफाईड टीम अवेलेबल असेल तरच हे मॉडेल फॉलो केलं जातं. When a customer is ready to have a meeting with software team all the time, ज्यावेळेस आपला जो काही कस्टमर असेल तो एनी टाइम आपल्या टीम सोबत मीटिंग घेण्यासाठी मीटिंग म्हणजे घेण्यासाठी किंवा मीटिंग मध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी अवेलेबल असू शकेल, त्यावेळेस अजाईल यूज करायचं. कारण ह्यात कस्टमर फीडबॅक खूप जास्त नेसेसरी आहे आणि त्या फीडबॅकच्या बेसिसवरच हे मॉडेल मेनली वर्क होईल. दॅट इज वाय कस्टमर रेडी असेल मीटिंगसाठी तरच हे मॉडेल यूज करायचं. वेन प्रोजेक्ट साईज इज स्मॉल, खूप कॉम्प्लेक्स प्रोजेक्ट, तर कॉम्प्लेक्स प्रोजेक्टसाठी सुद्धा अजाईल यूज करतात, पण त्याच्यामध्ये काही लिमिटेशन्स येऊ शकतात. सो ज्यावेळेस स्मॉल टू मीडियम लेवलचा तुमचा प्रोजेक्ट असेल त्यावेळेस तुम्ही अजाईल मॉडेल यूज करू शकता. नाउ ॲडव्हान्टेजेस. सो हा पण जसं पाहिलं रिअलिस्टिक अप्रोच आहे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचा, की आपल्याला रिक्वायरमेंट चेंज येऊ शकतात, त्यानुसार आपण वर्क करणार, जशी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार अप्लिकेशन बिल्ड करत जाणार, वेगवेगळे कस्टमरकडनं फीडबॅक घेत जाणार, मग त्यांच्या हिशोबाने ते बनवत जाणार. सो इट इज रिअलिस्टिक अप्रोच. प्रमोट्स टीम वर्क अँड क्रॉस ट्रेनिंग. ह्या टीमवर्क खूप जास्त महत्वाचं आहे आणि वेळोवेळी त्यांची एकमेकांचा फीडबॅक घेऊन, रिव्ह्यू घेऊन क्रॉस ट्रेनिंग पण होते. फंक्शनॅलिटी कॅन बी डेव्हलप रॅपिडली अँड डेमॉन्स्ट्रेटेड. फंक्शनॅलिटी पटकन डेव्हलप होऊ शकते आणि ती रॅपिडली डेमॉन्स्ट्रेट सुद्धा होऊ शकते ह्याच्यामुळे, कारण आपण बिल्ड्स लवकर डिलिव्हर करतो कस्टमरला. रिसोर्स रिक्वायरमेंट्स आर मिनिमम. तर इथे जास्त लोकांची इन्व्हॉल्वमेंट नाही आहेत, ते एक्सपर्टीज लागतील, पण जास्त लोकांची, जास्त रिसोर्सेसची इन्व्हॉल्वमेंट नाही आहे. सुटेबल फॉर फिक्स्ड अँड चेंजिंग रिक्वायरमेंट्स. ते आपण आधीच पाहिला तो पॉईंट, की जेव्हा रिक्वायरमेंट्स चेंजिंग आहेत त्यासाठी पण सुटेबल आहे, फिक्स्ड रिक्वायरमेंटसाठी ते सुटेबल आहेत. डिलिव्हर्स अर्ली पार्शियल वर्किंग सोल्युशन्स. पार्शियल वर्किंग ह्यासाठी म्हणले कारण आपण स्मॉल रिक्वायरमेंटच्या सेटवर काम करतो ॲट अ टाइम. दॅट इज वाय पार्शियल वर्किंग सोल्युशन म्हणाले. गुड मॉडेल फॉर एन्व्हायरमेंट दॅट चेंज स्टेडीली. हा पण आपला पॉईंट डिस्कस करून झालाय की ज्यात रिक्वायरमेंट चेंज होऊ शकतं वेळोवेळी किंवा कदाचित पर्पज सुद्धा थोडा डिफरंट होऊ शकतो. त्या केसमध्ये हे मॉडेल सुटेबल आहे. ह्यात फार डॉक्युमेंटेशनचा पार्ट येत नाही अजाईल मॉडेलमध्ये. मेनली हे डेव्हलपमेंटवर फोकस करतात, त्यामुळे ते मिनिमम रूल्स, डॉक्युमेंटेशन हे इझिली एम्प्लॉयड असू शकतं. डॉक्युमेंटेशनचा पार्ट कमी असल्यामुळे हे मुळात फार त्यात टाइम इन्व्हेस्ट होत नाही. दॅट इज वाय इझी टू काय म्हणू शकतो आपण त्याला, easy to go through this whole process. Enables concurrent development and delivery within an overall planned context. आता ह्याच्यात डेव्हलपमेंटवर मेनली फोकस असल्यामुळे, म्हणजे कॉन्करंट म्हणजे सगळ्यांचा फोकस
डेव्हलपमेंटच आहे असं होतं. कॉन्करंट म्हणजे कसं एका पॉइंटला येऊन सगळ्यांचा तिथे फोकस असतो. सो डेव्हलपमेंट हा एक मेन मोटो ठेवून ही प्रोसेस पूर्ण फॉलो करतात. आणि जी काही तुमची डिलिव्हरी टाइम तुमचं फिक्स ठेवलाय तुम्ही, त्याच डिलिव्हरी टाइम मध्ये प्रोजेक्ट कम्प्लीट झाला पाहिजे. हे त्यांचा सेकंड फोकस आहे. लिटिल ऑर नो प्लॅनिंग रिक्वायर्ड. इथे फारसं डॉक्युमेंटेशनचा पार्ट कमी आहे, त्यामुळे फार प्लॅनिंग वगैरे लागते अशातलाही भाग नसते. फक्त तुमचं टाइम फ्रेम फिक्स असतं, त्या टाइम फ्रेम मध्ये तुमचं डिलिव्हरी करणं झालं पाहिजे. या व्यतिरिक्त फार ह्या प्रोसेस मॉडेलला प्लॅनिंग लागते अशातला भाग नाहीये. आणि डेव्हलपर्सला तुमचं म्हणजे त्यांच्या पद्धतीने कोड डेव्हलप करण्याची एक फ्लेक्झिबिलिटी सुद्धा असते. सो these are about the advantages of agile model. Now talking about disadvantages, खूप जास्त कॉम्प्लेक्स डिपेंडन्सीज असतील किंवा खूप जास्त कॉम्प्लेक्स प्रोजेक्ट असेल, सो त्यावेळेस अजाईल फार सुटेबल होत नाही. कारण ह्याच्यामध्ये मेंटेनन्स जास्त असू शकतं, कारण डॉक्युमेंटेशनचा पार्ट नाहीये ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम होऊ शकतो. सपोज ज्यावेळेस तुम्ही ऑलरेडी एक टीम वर्क करते आणि त्यात कुठली तरी न्यू टीम इन बिटवीन ऍड झाली किंवा नवीन रिसोर्स त्यात ऍड होत असेल, तर डॉक्युमेंटेशन नसल्यामुळे त्या थर्ड पर्सनला किंवा नवीन व्यक्तीला ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये किंवा त्या प्रोजेक्टमध्ये पर्टिक्युलरली ऍडजस्ट व्हायला वेळ लागू शकतो. सो रिस्क, it has more risk of sustainability, maintainability, and extensibility. An overall plan, an agile leader and agile PM practice is must, without which it will not work. तर ह्याच्यामध्ये जे काय प्रोजेक्ट मॅनेजर किंवा काय म्हणतात लीडर वगैरे ज्या ह्या गोष्टी लागतात, तर हे वेल प्रॅक्टिस्ड पर्सन पाहिजेत. अदरवाइज दिस होल process will not be easy for less experienced or less expert people. Strict delivery management dictates the scope, functionality to be delivered, and adjustments to meet the deadlines. जसं मी सांगितलं की डिलिव्हरी टाइम फिक्स आहे, त्याच टाइम पिरियडमध्ये मेनली फोकस्ड असतात की ऍप्लिकेशन किंवा सॉफ्टवेअर आपलं डिलिव्हर झालं पाहिजे. तर त्यामुळे इथे अकॉर्डिंग डेडलाईन्सच्या हिशोबाने काही ऍडजस्टमेंट्स केले जाऊ शकतात किंवा फंक्शनॅलिटी टू बी डिलिव्हर्ड ती पण ऍडजस्ट केली जाऊ शकते. सपोज ह्या टाइम फ्रेम मध्ये काही फंक्शनॅलिटी डिलिव्हर करून झाल्या नाही आपल्या, तर ते आपण नेक्स्ट फंक्शनॅलिटी मध्ये ऍड करतो. पण तो जो टाइम फ्रेम आहे तो आपण ऍडजस्ट नाही करू शकत, त्या टाइम फ्रेम मध्येच झालं पाहिजे. सो हे मेनली ह्याच्यामध्ये आढळून येतं. डिपेंड्स हेविली ऑन कस्टमर इंटरॅक्शन. सो इफ कस्टमर इज नॉट क्लिअर, टीम कॅन बी ड्रिव्हन इन द रॉंग डिरेक्शन. ह्यात कस्टमर फीडबॅक कॉन्स्टंटली घेतला जातो. प्रत्येक बिल्ड नंतर, प्रत्येक मीटिंग मध्ये कस्टमर सोबत इंटरॅक्शन वेळोवेळी केलं जातं. जर कस्टमरला काही आयडिया नसेल प्रोजेक्ट बद्दल फार, किंवा त्यांच्या रिक्वायरमेंट्स क्लिअर नसतील, किंवा आपलं कम्युनिकेशन त्याच्यासोबत प्रॉपर नसेल, तर whole team can be driven into the wrong direction. There is a very high individual dependency since there is minimum documentation generated. जसं मी म्हणाले की इथे एक तर एक्सपर्टीज लागतात ऑलरेडी या प्रोजेक्टमध्ये आणि मिनिमम रिसोर्सेस असतात, त्याच्यामुळे इंडिव्हिज्युअल पर्सनवर डिपेंडन्सी जास्त वाढतात. कारण होत असं की थर्ड कुठला तरी पर्सन जेव्हा प्रोजेक्टमध्ये ऍड सपोज होतही असेल, तरी त्याला थ्रूआउट प्रोजेक्टची आयडिया राईट फ्रॉम द स्टार्ट किंवा राईट फ्रॉम द स्क्रॅच नसते, कारण त्यात डॉक्युमेंटेशन नसतं. सो इट इज one of the drawbacks, major drawbacks, ki very high, there is a very high individual dependency.
Transfer of technology to a new team may be quite challenging due to the lack of documentation. हा आपला पॉइंट ऑलरेडी डिस्कस करून झालाय. Now, methodologies of Agile. When we are executing the Agile testing, the team use Agile methodologies which support them in accomplishing the precise result. आता Agile प्रोसेस जेव्हा आपण फॉलो करत असतो, सो त्याच बरोबर अजाईलच्या पण काही मेथोडॉलॉजीज आहेत जेणेकरून आपल्याला अजून प्रिसाइज रिझल्ट्स मिळू शकतील. सो there are some agile methodologies such as Scrum, Crystal, test driven development, behavior driven development, exploratory testing, acceptance test driven development, extreme programming, dynamic software development method. असे अजून बरेच आहेत. त्यात मेनली काही पॉप्युलर वन म्हणा किंवा वाईडली युज्ड वन असे बरेच आहेत, सच ॲज स्क्रम झालं, अजून एक्स्ट्रीम प्रोग्रामिंग, क्रिस्टल वगैरे. ह्या 2-3 ज्या मेथोडॉलॉजीज आहेत, कॅनबॅन, ह्या जास्त यूज होतात इतरांपेक्षा. सो आपण ह्या व्हिडिओमध्ये स्क्रम मेथोडॉलॉजी बद्दल पाहणार आहोत. Scrum is an agile development methodology used in the development of software based on an iterative and incremental process. तर हे अजाईल सारखंच अजाईलचीच मेथोडॉलॉजी असल्यामुळे हे सुद्धा इन्क्रिमेंटल आणि इटरेटिव्ह प्रोसेसवरच बेस्ट आहे. स्क्रम इज adaptable, fast, flexible, and effective agile framework that is designed to deliver value to the customer throughout the development of the project. Adaptable, flexible, effective ह्या सगळ्या गोष्टींमुळे स्क्रम मेथोडॉलॉजी यूज होते. शिवाय कस्टमरला बिल्ड पण आपण लेस टाइम मध्ये देऊ शकतो. मे बी त्यांच्या एक्सपेक्टेशन पेक्षा थोडंसं लवकर पण देऊ शकतो. दॅट इज वाय लोक जनरली स्क्रम मेथोडॉलॉजी प्रेफर करतात. हे काइंड ऑफ फ्रेमवर्क आहे. फ्रेमवर्क म्हणजे एक रेडीमेड प्रोसेस आहे, तर तीच फॉलो केली जाते. The primary objective of Scrum is to satisfy the customer's need through an environment of transparency in the communication, collective responsibility, and continuous progress. तर कस्टमर्सच्या रिक्वायरमेंट्स डेव्हलप करून कस्टमर सॅटिस्फॅक्शन हा एक फोकस ठेवून इथे प्रोजेक्ट कम्प्लिशन अचीव्ह केलं जातं. कम्युनिकेशन किंवा कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी अँड प्रोग्रेस अशा सगळ्या गोष्टी मेंटेन करून एक एन्व्हायरमेंट क्रिएट करून आपण एक जे आपलं ऑब्जेक्टिव्ह आहे की कस्टमर सॅटिस्फॅक्शन हे जे ऑब्जेक्टिव्ह आहे ते अचीव्ह केलं जातं. द डेव्हलपमेंट स्टार्ट्स फ्रॉम अ जनरल आयडिया ऑफ what needs to be built, elaborating a list of characteristics ordered by priority that the owner of the project wants to obtain. तर मुळात डेव्हलपमेंट स्टार्ट कुठून होतं की किंवा त्याची बेसिक आयडिया अशी आहे की कस्टमरला त्याच्या बिल्डमध्ये हवं काय, प्रोडक्टमध्ये किंवा सॉफ्टवेअरमध्ये हवं काय आहे मेनली, किंवा त्यांना व्हॉट काइंड ऑफ characteristics they want in that particular requirement. सो ह्या सगळ्या गोष्टींचा प्रॉपर अनालिसिस करून एक प्रोडक्ट बॅकलॉग नावाचं डॉक्युमेंट बनवलं जातं. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कस्टमरच्या प्रोजेक्टशी रिलेटेड मेन्शन्ड असतात की त्यांना नेमक्या रिक्वायरमेंट काय आहे, शिवाय कधीपर्यंत ते ह्या रिक्वायरमेंट एक्सपेक्ट करतात, प्रायोरिटी काय आहे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी त्या प्रोडक्ट बॅकलॉग शीट नावाच्या डॉक्युमेंटमध्ये मेन्शन्ड असतात. हे आपण पाहू शकतो की ओव्हरऑल स्क्रम प्रोसेस आहे. ह्याच्यामध्ये 3 महत्वाचे रोल्स आहेत: प्रोडक्ट ओनर, स्क्रम मास्टर अँड टीम किंवा स्क्रम टीम, डेव्हलपमेंट टीम, असे बरीच नावं आहेत. सो ह्याच्यामध्ये
इतर मॉडेल्स सारखे लीडर, टीम लीडर किंवा मॅनेजर अशा सगळ्या पर्सन्स पेक्षा आपण ह्या 3 गोष्टी जास्त यूज होतात, की स्क्रम मास्टर, प्रोडक्ट ओनर अँड स्क्रम टीम. सो कस्टमर्सकडनं रिक्वायरमेंट घेणं, त्यांचं रिक्वायरमेंट टोटली अंडरस्टँड करणं हे प्रोडक्ट ओनरचं काम असतं. प्रोडक्ट ओनर कस्टमरशी वेळोवेळी इंटरॅक्ट करतो. सो तो जो काही डॉक्युमेंट बनवतो रिक्वायरमेंट्सचं, त्याला आपण प्रोडक्ट बॅकलॉग शीट म्हणतो. ज्यावेळेस आपल्या प्रोडक्ट बॅकलॉग शीट मिळते, त्यानंतर एक स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग ठेवली जाते. आता स्प्रिंट म्हणजे काय ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूच, पण एक रफ आयडिया मी अशी सांगते, की ज्या टाइम फ्रेममध्ये आपण ते प्रायोरिटाइज्ड रिक्वायरमेंट डेव्हलप करतो, त्या पर्टिक्युलर टाइम फ्रेमला स्प्रिंट म्हणतात. तर प्रोडक्ट बॅकलॉग नंतर स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग केली जाते. ह्यात पूर्ण डिसाईड करतात की रिक्वायरमेंट कशा डेव्हलप करायच्या, एकंदर त्या डेव्हलप होऊ शकतात का, त्याला काय टेक्नॉलॉजी लागेल, कसं कॉन्फिगरेशन असलं पाहिजे, किती वेळ आणि किती पैसा लागू शकतो, किंवा तुमच्या स्प्रिंटचा पर्टिक्युलर टाइम काय असला पाहिजे, किती वेळात आपण एक बिल्ड रेडी करू शकतो पर्टिक्युलर स्प्रिंट मधलं त्या. तर हे सगळं ह्या स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग मध्ये केलं जातं. त्याच्यानंतर ह्यात ज्या गोष्टी फायनल झाल्या, जसं की रिक्वायरमेंट्स, टेक्नॉलॉजी कॉन्फिगरेशन, शेड्यूल्स, अजून डिलिव्हरी टाइम, स्प्रिंटचे टाइम्स, अजून कॉस्ट, ह्या सगळ्या गोष्टी डिसाईड करून एक स्प्रिंट बॅकलॉग शीट बनवतात. तर हे जे स्प्रिंट बॅकलॉग शीट आहे, हे एक फायनलाइज डॉक्युमेंट आहे आणि ह्याच्या बेसिसवरच फर्दर डेव्हलपमेंटची प्रोसेस केली जाते. तर ह्या स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग मध्ये हे 3ही लोक काम करतात, स्क्रम मास्टर, प्रोडक्ट ओनर आणि स्क्रम टीम. स्क्रम मास्टरचं काम असतं की तुमच्या पूर्ण स्क्रम टीम सोबत किंवा डेव्हलपमेंट टीम सोबत इंटरॅक्ट करणं, प्लॅनिंग करणं, त्यांना रिसोर्सेस अवेलेबल करून देणं, त्यांच्या प्रोजेक्ट डेव्हलपमेंटसाठी त्यांना काय फॅसिलिटी हव्या आहेत त्या प्रोव्हाइड करणं, त्यांना प्रॉपर अप्रोच करणं, गाईड करणं, हे स्क्रम मास्टरचं काम असतं. स्क्रम मास्टर इज, वी कॅन कॉल हिम ॲज अ मॅनेजर. सो सगळं मॅनेजमेंट करायचं काम स्क्रम मास्टरचं असतं. काही प्रॉब्लेम्स असतील तर रिझॉल्व्ह करणं हे सुद्धा स्क्रम मास्टरचंच काम आहे. सो हे स्प्रिंट बॅकलॉग शीट जेव्हा रेडी होते, त्यानंतर ऍक्च्युअली स्प्रिंट स्टार्ट होतं. त्या 1 to 4 वीक्सचं जे स्प्रिंटचा टाइम आहे, तेवढ्या वेळातच त्या प्रायोरिटाइज्ड रिक्वायरमेंट्स डेव्हलप होतात. आणि ह्या जेव्हा स्प्रिंट स्टार्ट होतं, तो राईट फ्रॉम द फर्स्ट डे तिथे डेली स्टँडअप मीटिंग्स होत असतात. हे सपोज जेव्हा ज्या स्प्रिंटचा आपण टाइम ठरवला आहे, त्यावेळेस हे जे डेली स्टँडअप होणार, त्यामध्ये प्रत्येकाला 3 क्वेश्चन्स विचारले जातात. त्या सुद्धा गोष्टी आपण पुढे पाहूया. पण ह्या डायग्राम वरनं कदाचित तुम्हाला समजायला इझी जाईल म्हणून सांगते. सो ह्या ज्या स्टँडअप मीटिंग होतात, त्या डेली होणार जोपर्यंत तुमचं स्प्रिंट चालू आहे. तर त्यात डेली प्रत्येकाला 3 क्वेश्चन विचारले जातात, की तुम्ही सपोज व्हॉट डिड आय डू yesterday, what will I do today, and do I have any impediments regarding the project which are uh, holding me back from going further. सो अशा टाईपचे 3 क्वेश्चन्स असतात. त्याचा एक टाइम फिक्स असतो डेली स्टँडअप मीटिंगचा. सो ह्या गोष्टी आपण पुढे पाहूच. सो जोपर्यंत तुमचं पूर्ण स्प्रिंट डेव्हलप होतंय, ऍप्लिकेशन डेव्हलप होतंय, तोपर्यंत हे स्प्रिंट चालू राहणार. आणि ज्यावेळेस स्प्रिंटचा टाइम तुमचा संपत येतोय, सपोज तोपर्यंत तुमच्या काही एखाद्या 2 रिक्वायरमेंट्स कंप्लीट झाल्या नसतील, डेव्हलप करून झाल्या नसतील, तर त्या तुम्ही नेक्स्ट स्प्रिंट मध्ये ऍड करू शकता. आणि जेव्हा स्प्रिंट टाइम संपतो,
त्यावेळेस स्प्रिंट रिव्ह्यू किंवा स्प्रिंट रेट्रोस्पेक्टिव्ह मीटिंग होतात आणि एक फिनिश्ड वर्क तुम्ही कस्टमरला डिप्लॉय करता किंवा डिलिव्हर करता. सो इन ऑल दिस इज अबाउट द स्क्रम प्रोसेस. सो आपण रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज जसं मी तुम्हाला डायग्राम वरनं सांगितलं तेच इथे इन डिटेल्स मेन्शन केलेलं आहे. प्रोडक्ट ओनर, he creates the product backlog, prioritizes the backlog, and is responsible for the delivery of functionality at each iteration. तो तेच प्रोडक्ट बॅकलॉग शीट बनवण्यासाठी तोच रिस्पॉन्सिबल आहे. त्याच्यामध्ये सगळ्या रिक्वायरमेंटची प्रायोरिटी ठरवली जाते आणि ही इज रिस्पॉन्सिबल फॉर डिलिव्हरी ऑफ फंक्शनॅलिटी ॲट इच इटरेशन. तर ह्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी प्रोडक्ट ओनरच्या असतात. हा म्हणू शकतो आपण की कस्टमर आणि पूर्ण तुमची स्क्रम टीम किंवा स्क्रम मास्टर आणि स्क्रम टीम ह्यांच्यामधला एक मेडिएटर ॲज अ मेडिएटर वर्क करतो. दे ट्रान्सलेट द विजन ऑफ द प्रोजेक्ट टू द टीम. जे काही तुमचं ओव्हरऑल प्रोजेक्टचं विजन आहे ते टीमला तुमचं एक्सप्लेन करायचं काम हे प्रोडक्ट ओनरचं असतं की व्हॉट इज द एक्झॅक्ट रिक्वायरमेंट अँड हाऊ वी आर गोइंग टू डेव्हलप दॅट रिक्वायरमेंट. हे एक विजन आहे, तर ते टीमला एक्सप्लेन करायचं काम प्रोडक्ट ओनरचं आहे. त्या ज्या युजर स्टोरीज आहेत त्या व्हॅलिडेट करणं आणि प्रोडक्ट बॅकलॉग मध्ये मेंटेन करणं हे सुद्धा त्याचं काम आहे. स्क्रम मास्टर, स्क्रम मास्टर इज रिस्पॉन्सिबल फॉर सेटिंग अप द टीम sprint meeting and removes obstacles to progress. Scrum Master, he is something like manager. So त्याचं काम आहे की टीम पूर्ण रेडी ठेवणं, रिसोर्सेस अवेलेबल करून देणं, स्प्रिंट मीटिंग्स अरेंज करणं, जे काही सपोज ऑब्स्टॅकल्स आहेत किंवा प्रॉब्लेम्स आहेत त्यालाच इम्पेडिमेंट्स म्हणतात, ते ऑब्स्टॅकल्स रिमूव्ह करणं, अजून वेळोवेळी टीमला गाईड करणं हे स्क्रम मास्टरचं काम असतं. ही इज द पर्सन हू लीड्स द टीम, गाइडिंग them to comply with the rules and process of the methodology. He manages the reduction of impediments of the project and works with the product owner to maximize the return of investment. So इम्पेडिमेंट्स म्हणजे ऑब्स्टॅकल्स रिड्यूस करायचं काम तो करतो आणि प्रोडक्ट ओनर सोबत वर्क करून किंवा त्याच्यासोबत अजून प्रोजेक्ट बद्दल डिस्कस करून किंवा अजून काय सोल्युशन्स फाइंड आउट करून आपल्याला ह्या प्रोजेक्ट मधून जास्तीत जास्त फायदा कसा होईल हे एन्श्योर करायचं काम स्क्रम मास्टर करतो. Scrum Master is in charge of keeping Scrum up to date, providing coaching, mentoring and training the teams in case there is any need. हे पण पॉइंट आपण डिस्कस केलं की गाईड करणं, मेंटर करणं, सगळ्या फॅसिलिटी प्रोव्हाइड करून देणं प्रोजेक्ट रिलेटेड, हे सगळं स्क्रम मास्टरचं काम आहे. स्क्रम टीम किंवा डेव्हलपमेंट टीम. सो एक प्रोफेशनल लोकांचा हा ग्रुप आहे किंवा एक्सपर्टीज लोकांचा की ज्यांना प्रॉपर नॉलेज आहे प्रोजेक्ट डोमेन बद्दल. त्या लोकांना धरून एक टीम बनवली जाते आणि तेच लोक पुढे थ्रू आउट द प्रोजेक्ट हेच लोक स्क्रम टीम मध्ये काम करतात आणि तो प्रोजेक्ट पर्टिक्युलरली डेव्हलप करतात. नाउ इव्हेंट्स इन स्क्रम. सो each of the scrum events facilitate the adoption of some of the aspects of the process, the product, the progress or relationships. तर ह्याच्यामध्ये इव्हेंट्स म्हणजे की कोणत्या वेळी कोणत्या गोष्टी होतात, जसे स्प्रिंट प्लॅनिंग कधी होते, स्प्रिंट रिव्ह्यू मीटिंग्स कधी होतात, डेली स्टँडअप कधी होतात, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे इव्हेंट्स आहेत किंवा त्याला सेरेमनीज पण म्हणतात स्क्रम मधल्या. सो Sprint is the basic unit of work for a Scrum team. A sprint is a short
time boxed period when a scrum team works to complete a set amount of work. सो बेसिकली स्प्रिंट जी आहे आपण ती पाहिली की एक सपोज तुमच्या रिक्वायरमेंटचा जो सेट आपण प्रायोरिटाईज केला असतो की सपोज 10 रिक्वायरमेंट्स आपण प्रायोरिटाईज केल्यात आणि आपल्याला तेवढ्याच डिलिव्हर करायच्या. सो तेवढ्या 10 रिक्वायरमेंट डेव्हलप करायसाठी तुम्हाला जितका टाइम स्पॅन लागणार आहे त्याला त्या त्या टाइम स्पॅनला आपण स्प्रिंट म्हणतो. बऱ्याच ठिकाणी हा टाइम स्पॅन 1 to 4 वीक्स सांगितलाय, बऱ्याच ठिकाणी हा 2 to 4 वीक्स सांगितलाय. सो इन जनरल तुम्ही 1 to 3 किंवा 1 to 4 वीक्स असं सांगू शकता. आणि हे जे स्प्रिंटचं ड्युरेशन आहे सो ते ड्युरेशन बदलू शकत नाही. म्हणजे तुम्ही एकदा स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग मध्ये ठरवलं असेल की तुमचं 3 वीक्सचं स्प्रिंट एक स्प्रिंट असेल तर तो टाइम तुमचा चेंज होऊ शकत नाही. त्या ऍट द एंड ऑफ दोज 3 वीक्स तुम्हाला स्प्रिंट संपवावंच लागतं. मे बी तुमच्या रिक्वायरमेंट्स डेव्हलप करायच्या जरी बाकी असतील तरी पण त्या तुम्हाला नेक्स्ट स्प्रिंटमध्ये ऍड करून त्यावेळेस डेव्हलप करावे लागतात. स्प्रिंट प्लॅनिंग. The goal of the sprint planning is to define what is going to be done in the sprint and how it is going to be done. प्लॅनिंग म्हणजे स्प्रिंट प्लॅनिंग मध्ये तेच होतं की ह्या स्प्रिंट मध्ये आपण काय डेव्हलप करणार आहोत, कसं डेव्हलप करणार आहोत आणि कोणता अप्रोच यूज करणार असं हे सगळं ह्या स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग मध्ये फिक्स केलं जातं. आणि जेव्हा ते सगळं फायनल होणार डेडलाईन्स ठरवून त्यानंतर स्प्रिंट बॅकलॉग शीट बनवली जाते. इच स्प्रिंट इज कंपोज्ड ऑफ डिफरंट फीचर्स. प्रत्येक स्प्रिंटमध्ये वेगवेगळे फीचर्स डेव्हलप केले जातात. डेली स्क्रम किंवा स्टँडअप. सो ऑब्जेक्टिव्ह ऑफ डेली स्क्रम इज टू इव्हॅल्युएट द प्रोग्रेस अँड ट्रेंड अंटिल द एंड ऑफ द स्प्रिंट, synchronizing the activities and creating a plan for next 24 hours. जेव्हापासून तुमचं स्प्रिंट सुरू होतं त्यावेळेस पासून रोज ही डेली स्क्रम किंवा स्टँडअप मीटिंग घेतली जाते. ह्यांचं ड्युरेशन फिक्स असतं 10 to 15 मिनिट्सचं. आणि ह्याच्यामध्ये सगळे मेंबर्स इन्व्हॉल्व असतात, जसं स्क्रम टीम, स्क्रम मास्टर, इवन प्रोडक्ट ओनर सुद्धा ह्या मीटिंगमध्ये असतो. आणि प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली हा क्वेश्चन केला जातो की व्हॉट डिड आय डू, व्हॉट डिड यू डू yesterday, what will you do today, and what are the problems you are facing to develop these requirements. सो ह्या सगळ्या गोष्टी ह्या मीटिंगमध्ये डिस्कस केल्या जातात आणि प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करायचं ट्राय केलं जातं. ह्या मीटिंगचं ड्युरेशन सांगितलं तुम्हाला 10 to 15 मिनिट्स असतं. नाउ स्प्रिंट रिव्ह्यू. The goal of the sprint review is to show what work has been completed with regards to the product backlog for future deliveries. स्प्रिंट रिव्ह्यू मीटिंग ही पूर्ण तुमचं स्प्रिंट डेव्हलप झाल्यानंतर घेतली जाते एकतर. आणि ह्याच्यामध्ये तुमच्या पूर्ण प्रोडक्ट बॅकलॉग शीटमध्ये जे रिक्वायरमेंट्स आहेत त्यानुसार तुमच्या कंप्लीट झाल्यात की नाही हे सगळं ह्या स्प्रिंट रिव्ह्यू मीटिंगमध्ये चेक केलं जातं. द फिनिश्ड स्प्रिंट इज रिव्ह्यूड. आणि ज्या काय रिक्वायरमेंट्स तुम्ही डेव्हलप केल्या ते एक फिनिश्ड वर्क आपल्याला एक आउटकम मिळतं किंवा बिल्ड मिळतं प्रॉपरली डेव्हलप केलेलं, तर ते बिल्ड पर्टिक्युलरली रिव्ह्यू केलं जातं. त्यानंतर स्प्रिंट रेट्रोस्पेक्टिव्ह. The team reviews the completed goals of the finished sprint, write down the good and the bad so as not to repeat the mistakes again. स्प्रिंट रेट्रोस्पेक्टिव्ह मध्ये काय होतं की जे तुम्ही स्प्रिंटच्या शेवटी अप्लिकेशन डेव्हलप केलंय किंवा बिल्ड रेडी केलंय ते रिव्ह्यू करतात. त्यात काय चांगलं आहे किंवा काय चुकीचं आहे किंवा वाईट आहे हे सगळं मेंटेन केलं जातं. आणि त्या चुका पुन्हा होऊ नयेत ह्याच्यासाठी ह्या स्प्रिंट रेट्रोस्पेक्टिव्ह मीटिंगमध्ये होल टीमला मोटिवेट केलं जातं की हाऊ शुड वी ओव्हरकम दोज challenges
वी फेस्ड इन प्रिव्हियस स्प्रिंट. तर ह्या सगळ्या गोष्टी या रेट्रोस्पेक्टिव्ह मीटिंगमध्ये घेतल्या जातात. The goal of the sprint retrospective is to identify possible process improvements and generate a plan to implement them in the next sprint. तर इम्प्रूव्ह आधीच्या स्प्रिंट पासून आपण ज्या चुका केल्या त्या इम्प्रूव्ह कशा करायच्या आणि नेक्स्ट स्प्रिंटला अजून चांगलं कसं इम्प्लिमेंट करायचं हे स्प्रिंट रेट्रोस्पेक्टिव्ह मीटिंग मध्ये डिस्कस होतं. नाउ स्क्रम आर्टिफॅक्ट्स. आर्टिफॅक्ट्स म्हणजे डॉक्युमेंट्स. सो ह्या ओव्हरऑल स्क्रम प्रोसेसमध्ये दोनच डॉक्युमेंट आहेत, एक तर प्रोडक्ट बॅकलॉग आणि दुसरं स्प्रिंट बॅकलॉग. The product backlog is a list that collects everything the product needs to satisfy the potential customer. मग त्यात त्यांच्या ज्या काही रिक्वायरमेंट्स आहेत त्या सगळ्या प्रोडक्ट बॅकलॉग मध्ये मेन्शन्ड असतात. इट इज प्रिपेअर्ड बाय द प्रोडक्ट ओनर अँड द फंक्शन्स आर प्रायोरिटाइज्ड अकॉर्डिंग टू व्हॉट इज मोर अँड लेस इम्पॉर्टंट फॉर द बिझनेस. प्रायोरिटाइज ह्याच्यासाठी करतात की कारण बिझनेसशी रिलेटेड कोणत्या गोष्टी तुम्हाला आधी डेव्हलप करून हव्या आहेत त्यानुसार ते ठरवतात की कोणत्या रिक्वायरमेंट्स आधी बनवायच्या आणि कोणत्या रिक्वायरमेंट्स थोड्या बनवताना थोडासा वेळ जरी झाला तरी बिझनेसवर त्या गोष्टीचा इफेक्ट होणार नाही हा विचार करून रिक्वायरमेंट्सला प्रायोरिटी दिली जाते. द गोल इज फॉर द प्रोडक्ट ओनर टू आन्सर द क्वेश्चन व्हॉट शुड बी डन. जसं वी हॅव डिस्कस्ड अर्लियर की प्रोडक्ट ओनरचं काम आहे प्रोडक्ट बॅकलॉग शीट बनवणं. सो व्हॉट शुड बी डन हा एक क्वेश्चन डोक्यात ठेवूनच तो प्रोडक्ट बॅकलॉग शीट बनवतो. नाउ स्प्रिंट बॅकलॉग शीट. इट इज अ सबसेट ऑफ आयटम्स ऑफ द product backlog which are selected by the team to perform during the sprint on which they are going to work. प्रोडक्ट बॅकलॉग मध्ये जे पण काही रिक्वायरमेंट्स आहेत ते पर्टिक्युलरली आपण जेव्हा डेव्हलप करायला जातो स्प्रिंटमध्ये तर त्या पर्टिक्युलर स्प्रिंटमध्ये ज्या रिक्वायरमेंट्स डेव्हलप करायच्या आहेत त्याशिवाय त्यांच्यासाठी लागणारे रिसोर्सेस टाइम टाइम कॉस्ट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी स्प्रिंट बॅकलॉग मध्ये मेन्शन केल्या जातात आणि त्यानुसार ते रिक्वायरमेंट्स डेव्हलप होतात. द टीम इस्टॅब्लिशेस द ड्युरेशन ऑफ इच स्प्रिंट. पूर्ण टीम मिळून डिसाईड करते की आपण ज्या रिक्वायरमेंट्स डेव्हलप करणार आहोत त्या किती वेळात डेव्हलप होऊ शकतात त्यानुसार त्या पर्टिक्युलर स्प्रिंटचा टाइम डिस्कस होतो. ह्या सगळ्या आणि ह्या पूर्ण टीमचं डिस्कशन झाल्यानंतर ह्या पर्टिक्युलर स्प्रिंटमध्ये ह्या गोष्टी डेव्हलप करणार किंवा ह्या युजर स्टोरीज डेव्हलप करणार आपण. त्यामुळे त्या पर्टिक्युलर युजर स्टोरीज फ्रीज करतात आणि तेवढ्यांवरच वर्क होतं आणि त्याच गोष्टी स्प्रिंट बॅकलॉग शीट मध्ये मेन्शन्ड असतात. सो दीज आर द आर्टिफॅक्ट्स और डॉक्युमेंट्स इन द स्क्रम मेथोडॉलॉजी. बाकी आपण ह्याच्यात स्क्रम मेथोडॉलॉजी मध्येच स्क्रम बोर्ड हा एक कन्सेप्ट येतो. त्याला काही ठिकाणी प्रॅक्टिसेस असं पण म्हटलेलं आहे. सो व्हॉट इज स्क्रम बोर्ड? A Scrum board is a visual way to manage and organize projects, breaking them down into defined sprint of time. So, Scrum board हा एक तुमचं प्रोजेक्ट ऑर्गनाइज ठेवण्याचा किंवा छोट्या छोट्या स्प्रिंट्स मध्ये त्यांना डिवाइड करून प्रॉपरली मॅनेज करण्याचा एक बेस्ट प्रॅक्टिस आहे असं म्हणू शकतो. It is a key part of larger projects management system known as the Scrum process or Scrum framework. खूप म्हणजे लार्ज प्रोजेक्ट असतील तर ते मॅनेज करण्यासाठी स्क्रम बोर्डचा यूज केला जातो. स्क्रम टीम्स आर रिस्पॉन्सिबल फॉर अपडेटिंग अँड मेंटेनिंग द स्क्रम बोर्ड. तर आपण जसं पाहिलं स्क्रम टीम प्रोजेक्ट डेव्हलप करायचं काम करते. सो तीच टीम रिस्पॉन्सिबल असते की तुम्ही जो स्क्रम बोर्ड मेंटेन केला सो दॅट तुमची प्रोडक्ट क्वालिटी पण इम्प्रूव्ह होईल, म्हणजे अप्लिकेशन किंवा सॉफ्टवेअरची क्वालिटी पण इम्प्रूव्ह होईल, प्लस तुम्ही वेळोवेळी ट्रॅक करू शकता की तुमचं प्रोग्रेस प्रोजेक्टचा कुठपर्यंत आलेला आहे. सो इट इज इझी टू वर्क अकॉर्डिंग टू द
that according to that particular Scrum board. Scrum boards can be either an actual physical board like a whiteboard or a virtual version through online software. सो हे दोन्ही प्रकार अवेलेबल आहे. तुम्हाला फिजिकल सुद्धा अवेलेबल आहे आणि व्हर्च्युअल सुद्धा अवेलेबल आहे. जर ते फिजिकली अवेलेबल असेल तर ते व्हाईट बोर्डवर पण असू शकतं. त्याच्यात आपण असंच ज्या महत्त्वाच्या कॉलम्स आहेत, 3 पर्टिक्युलरली महत्त्वाचे कॉलम्स आहेत, तर त्यामध्ये पर्टिक्युलरली नोट्स मेंटेन करून प्रोजेक्टचा फ्लो तुम्ही ट्रॅक करू शकता. इन इदर केस म्हणजे व्हर्च्युअल व्हर्जनमध्ये it has the same purpose, showing the team where they have been in the sprint and where they are going. व्हर्च्युअल मध्ये पण सेम, तुम्ही तुमचा प्रोजेक्टचा फ्लो ट्रॅक करू शकता की आतापर्यंत कुठे आहोत किंवा अजून आपल्याला किती वर्क करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्याच्यातून अॅनलाइज करू शकतो. The Scrum board, which consists of whiteboard or a wall space with columns drawn in and sticky notes used to maintain different items. त्या स्क्रम बोर्डवर 3 किंवा 4 अकॉर्डिंग टू कंपनी ते चेंज होऊ शकतं, पण काही कॉलम्स मेंटेन केले जातात आणि त्या पर्टिक्युलर कॉलम्समध्ये स्टिकी नोट्स असतात. त्याच्यावर वेगवेगळे रिमार्क्स मेंटेन असतात किंवा मग कुठल्या युजर स्टोरीज बनवायच्या आहेत किंवा इम्पॉर्टंट पॉइंट्स कुठले पेंडिंग आहेत, कुठले झालेत आणि कुठले अंडर रिव्ह्यू आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्या नोट्समध्ये लिहिलेल्या असतात आणि त्या बोर्डवर अकॉर्डिंग टू दॅट कॉलम अकॉर्डिंग टू दॅट रिस्पेक्टिव्ह कॉलम त्या स्टिक केले जातात. आपण पाहू शकतो ह्या स्क्रम बोर्डमध्ये ह्या ज्या युजर स्टोरीज आहेत, आपल्या रिक्वायरमेंट्स त्याला आपण म्हणतो, त्या इथे टू डू, इन प्रोग्रेस आणि डन ह्या 3 कॉलम्समध्ये मेंटेन केले आहेत. इथे नॉट नेसेसरी की हे 3च कॉलम असायला पाहिजेत. काही काही म्हणजे ठिकाणी हे कॉलम्स वेगळे पण असू शकतील किंवा ऍडिशनल पण असू शकतील, जसं की रिव्ह्यू, अजून रिगार्डिंग द टाइम फ्रेम वगैरे असे वेगवेगळे कॉलम इथे येऊ शकतात. सो टू डू मध्ये ज्या स्टोरीजवर तुमचं वर्क करायचं आहे त्या स्टोरीज इथे टू डू मध्ये येतील. इन प्रोग्रेस मध्ये ज्या स्टोरीजवर तुमचं वर्क करणं चालू आहे त्या इन प्रोग्रेस मध्ये येतील आणि डन मध्ये ज्या स्टोरीजवर तुमचं काम करून झालंय किंवा त्या कम्प्लीट झाल्यात त्या गोष्टी डन मध्ये येतील. इथे वेगवेगळे कॉलम्स असू शकतात. आपण एक्झाम्पलसाठी ह्या 3 गोष्टी पाहतो. The board is traditionally divided up into 3 categories: to do, work in progress and done. सो आपण इथे पाहिलं, सपोज टू डू मधली एखादी रिक्वायरमेंट आहे, मी ह्यावर मला वर्क करायचं आहे, सो मी ती गोष्ट इथे स्टिक करणार. आणि सपोज माझं ह्याच्यावर वर्क करून झालंय, तर मी ही गोष्ट इथून काढून इथे स्टिक करणार इन प्रोग्रेस मध्ये, की सॉरी वर्क करून झालं असेल तर ती गोष्ट मी डन मध्ये स्टिक करणार, की हे ऑलरेडी ही युजर स्टोरी कव्हर झाली आहे. किंवा एखाद्या ह्यातल्या युजर स्टोरीवर मी काम करणं चालू आहे, काम करत आहे, त्यावेळेस मी ती युजर स्टोरी इथून काढून इन प्रोग्रेस मध्ये स्टिक करणार. सो अकॉर्डिंग टू द स्टेटस ऑफ दॅट पर्टिक्युलर युजर स्टोरी आपण ह्या स्टिकी नोट्स वेगवेगळ्या कॉलम मध्ये मूव्ह करू शकतो. Many terms add categories to their Scrum board that fit the workflow. जसं मी सांगितलं की तुम्ही वेगवेगळ्या कॉलम्स ऍड करू शकता. During sprint planning, each user story in the sprint backlog is written as task on a post-it note किंवा sticky note and put it priority order in the to do column. ज्या रिक्वायरमेंटवर तुम्हाला वर्क करायचं आहे त्या आपण टू डू कॉलम मध्ये मेन्शन करणार. During the sprint, team members decide which items would like to complete. म्हणजे टीम सोबत इंटरॅक्शन करून कुठल्या रिक्वायरमेंटवर आत्ता काम करायचं आहे हे डिसाइड करून
आपण ते जे नोट आहे स्टिकी नोट ते आपण वर्क इन प्रोग्रेस कॉलम मध्ये मेन्शन करू शकतो. आणि ज्या रिक्वायरमेंट्स आपल्या कंप्लीट करून झाल्यात, युजर स्टोरीज बनवून झाल्यात, त्या आपण डन मध्ये मूव्ह करतो. More experienced Scrum team might include a few extra details on their board, such as sprint goal, burn down charts to verify, etc. जसं मी सांगितलं की त्यात कॉलम्स वेगवेगळे ऍड होऊ शकतात अकॉर्डिंग टू कंपनी किंवा अकॉर्डिंग टू टीम. ते चेंज असू शकतो. If the team is located in the same place, it is best to have a physical task board. The board should be located in the central area where people can easily see and access it. जर ती टीम ऍक्च्युली प्रेझेंट असेल त्या पर्टिक्युलर लोकेशनला, तर तिथं प्रेफर केलं जातं की फिजिकल स्क्रम बोर्ड असावा, जेणेकरून आपल्याला इझी होऊन जाईल की किंवा ऍक्सेस सुद्धा इझी करता येईल की आपण आपल्या प्रोजेक्टचा वर्क कुठपर्यंत आलाय किंवा प्रोजेक्टचा प्रोग्रेस कुठपर्यंत आलाय हे आपल्याला इझिली दिसू शकेल. म्हणून म्हणजे जर का त्या पर्टिक्युलर लोकेशनला टीम अवेलेबल आहे तर तिथे प्रेफर करतात की तुमचा स्क्रम बोर्ड फिजिकल असला पाहिजे. In many organizations, the task board replaces the water cooler as the place when people gather and chat. जनरली आता हा एक मुद्दा असा होतो की ज्या ठिकाणी आपण कंपन्यांमध्ये पाहतो की समजा लोक तिथे जास्तीत जास्त एकत्र येतात, गप्पा मारू शकतात, तर त्या ठिकाणी ते लोक टास्क बोर्ड अरेंज करतात, जेणेकरून लोक इझिली त्या प्रोजेक्टच्या प्रोग्रेसला ट्रॅक करू शकतील आणि लोकांचं पटकन त्याच्याकडे लक्ष जाईल. So this in turn may lead to a more collaborative workspace. If a team is spread across multiple locations, there are a number of the shelf programs available. जर का टीम स्प्रेड झाली असेल डिफरंट लोकेशनला, तर त्यावेळेस व्हर्च्युअल टास्क बोर्डच यूज होतो. आणि अकॉर्डिंग टू द डेव्हलपमेंट प्रोग्रेस, त्यानुसार आपोआपच पर्टिक्युलर कॉलममध्ये तुम्ही तुमचं वर्क अपडेट करू शकता. Some teams use both type of boards to get the respective advantages of each. तर काही टीम्स दोन्ही प्रेफर करतात किंवा दोन्ही यूज करतात, कारण दोन्हीचे आपापले फायदे आणि आपापले नुकसान सुद्धा आहेत. दॅट इज वाय कोणी कोणी दोन्ही सुद्धा प्रेफर करतो. सो इट डिपेंड्स अपॉन द टीम की ते अवेलेबल आहेत पर्टिक्युलर लोकेशनला किंवा नाही आहेत. सो दिस इज all about Agile and Scrum. Thank you.